नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती. आणि आपण पाहतोय ट्रिगोनोमेट्री फंक्शन्स वरती काय पाहतोय, MCQ पाहतोय. ठीक आहे, तर आता आपले जे नेक्स्ट क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन नंबर आपला 7 आहे, 8 आहे, 9 आहे, 10 आहे आणि 11 आहे. ओके, तर आता आपल्याला जो 7 क्वेश्चन नंबर आपल्याला दिलेला आहे तो काय दिलेला आहे, अँगल ट्रायंगल दिलाय आपल्याला. अँगल A 45 डिग्री दिलाय, अँगल जो B दिलाय तो 60 डिग्री दिलाय आणि काय सांगितले, देन द रेशो ऑफ काय करायचे आपल्याला, साइड्सचे काढायचे. ओके, मग जर आपल्याला रेशो ऑफ जर साइड्स काढायचे असतील म्हणजेच काय A B आणि C आपल्याला काय करायला लागेल, व्हॅल्यू फाइंड करायला लागेल. ओके, म्हणजे इथं आपण साइन रूल यूज करू शकतो. ओके, इझिली करू शकतो. मग साइन रूल पहिल्यांदा तुम्हाला माहित पाहिजे काय असतो. हा, तर साइन रूल म्हणजे काय असतो, A अपॉन काय म्हणतो आपण त्याला, साइन A अँगल इज इक्वल टू B अपॉन काय म्हणतो, साइन B अँगल आणि इज इक्वल टू C अपॉन काय म्हणतो आपण, साइन C अँगल असं म्हणतो. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये अँगल बघा, A आपल्याला दिलाय 45 डिग्री, B दिलाय 60 डिग्री आणि C दिलाय का, तर नाही दिलाय. मग अँगलची टोटल बेरीज किती असते आपल्याला माहिती आहे की असते 180 डिग्री. ओके, म्हणजे जर अँगल A प्लस अँगल B प्लस अँगल C इज इक्वल टू केलं तर किती येईल, 180 डिग्री. ओके, आता हे आपल्या A आणि B अँगल दिलाय म्हणजे काय दिलाय, 45 डिग्री आणि प्लस काय 60 डिग्री म्हणजे किती येईल, 105 डिग्री येईल का. हा, यांची टोटल मी डायरेक्ट लिहितो, 105 डिग्री आणि प्लस C इज इक्वल टू 180 डिग्री. मग 180 डिग्री मधून काय करायला लागेल तुम्हाला, येस ओके, 105 डिग्री जर सबस्ट्रॅक्ट केलं तर आपला जो अँगल येणार आहे तो काय येणार आहे, C जो येणार आहे तो काय येईल, हा तर 75 काय येणार आहे, डिग्री येणार आहे. ओके, म्हणजे 3 अँगल आपल्याला फाइंड झाले. ओके, आता जर A ची आपल्याला काय करायची, फाइंड करायची. साइन A म्हणजेच आपला किती दिलाय, 45 डिग्री दिलेला आहे, इज इक्वल टू B अपॉन साइन तुम्हाला काय दिलाय, 60 डिग्री दिलाय आणि C अपॉन काय येईल, साइन काय येणार, C 75 डिग्री. ओके, जर आता थोडंसं ऑब्झर्वेशन करा, 45 डिग्रीची किंमत ऑलरेडी ह्या आपल्याला काय असतात, नोन असतात आणि 60 डिग्री पण काय असते आपल्याला, नोन असते का. मग 75 डिग्रीची व्हॅल्यू तुम्ही कशी फाइंड करणार. ओके, मग त्यासाठी तुम्हाला जर एनी 2 अँगल्स असतील तर आपण त्याला फॉर्म्युला यूज करू शकतो. 11 मध्ये पण झालेले आहे तुम्हाला. ओके, मग जर साइन 75 डिग्रीची आपल्याला जर व्हॅल्यू काढायची असेल तर आपण काय करू शकतो, साइन तुम्ही 45 डिग्री प्लस काय म्हणू शकता, 30 डिग्री म्हणू शकता. ओके, मग साइन A प्लस B साठी तुम्ही फॉर्म्युला यूज करू शकता. तर पहिल्यांदा काय असतं, साइन आणि नंतर काय असतो, कॉस असतं, त्यानंतर कॉस काय येईल तुमचं 30 डिग्री प्लस तुम्ही काय म्हणणार, कॉस काय म्हणणार 45 डिग्री, अल्टरनेटिव्ह घ्यायचे आणि साइन काय घ्यायचे तुम्ही 30 डिग्री. ओके, आता ह्या नॉन व्हॅल्यू असतात. ओके, मग आता साइन 45 डिग्री म्हणजे किती असते, 1/√2. ही किती असते तुमची, कॉस 30 डिग्री म्हणजे किती असते, √3/2 असते, प्लस कॉस 45 डिग्री, साइन 45 आणि कॉस एकच असते आणि ही तुमची साइन 30 ची किंमत किती असेल, 1 काय असणार, 2 असणार. ओके, आता जर ही व्हॅल्यू मी फाइंड केली तर काय येईल, √3 प्लस काय असणार 1 आणि ह्याला डिवाइड काय आहे तुमचा, रूटचं काय तुमचा छेद समानच आहे, 2 × √2 छेद समान आहे का नाही, 2 × काय येणार, √2 येणार. ओके, म्हणजे ही व्हॅल्यू झाली. मग आता जर मी इथं व्हॅल्यू ह्या पुटअप केल्या तर काय येईल, A साइन 45 डिग्रीची किंमत किती असते, 1 अपॉन काय म्हणतो आपण, √2 इज इक्वल टू B अपॉन साइन 60 डिग्री म्हणजे किती, √3/2 आणि इज इक्वल टू C जे आहे ते तुमची काय येणार, आता ही √3 + 1 आणि डिवाइड काय येणार, 2 × काय येईल, √2. ओके, यस. मग आता आपल्याला काय करायची, आता इथं छेद समान करून घेऊया आपण. ओके, आता छेद समान कसं करणार तुम्ही, ठीक आहे, तर आता हा पार्ट मी काय करतो थोडंसं व्हॅनिश करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आता इथं छेद समान करायला म्हणजे 2 × √2 आपल्याला काय करायला लागलो, यस. ओके, म्हणजे हा छेद समान करायला लागेल 2 × √2. मग आता इथं आपल्याला कितीची नीड आहे, तर A अपॉन बघा इथं आपल्याला 2 ची गरज आहे, म्हणजे काय करणार 2 डिवाइड काय करणार मी 2 × √2. ओके, बोथ साईडला करायला लागेल. ओके, आणि इज इक्वल टू B अपॉन काय दिले, √2 आणि काय दिले इथं 2 दिले, म्हणजे इथं √2 ची गरज आहे, म्हणजे इथं √2 आणि इथं पण काय करायला लागेल, मल्टिपल √2 करायला लागेल आणि इज इक्वल टू C अपॉन काय येईल मग 3 + 1 आणि डिवाइड 2 × √2. आता हे सगळं काय होईल, गेट कॅन्सल होईल. म्हणजे A आणि B आणि C चा काय रेशो आपला काय येईल तुमचा 2, ॲज रेशो काय येईल तुमचा √6 येईल आणि हा रेशो काय येणार आहे, √3 + 1 येणार आहे. ओके, म्हणजे आपला आन्सर काय पाहिजे, 2√6 आणि काय पाहिजे, √3 + 1 पाहिजे. आता जर आपण ऑप्शन बघितलं तर ह्याच्यामध्ये कुठं ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसतंय का, तर नाही आहे. ओके, म्हणजे थोडक्यात काय झालं, इथं कुठेतरी रॉंग दिलेलं आहे ABCD. ओके, तर इथं जर रूट आपण 6 टाकला तर आपण काय करू, इथं A ऑप्शन. ओके, म्हणजे इथं √6 घ्या पाहिजे. ओके, तर इथं √6 पाहिजे, √2च्या जागेवर काय पाहिजे, √6 पाहिजे. म्हणजे यातला ऑप्शन जो आपला असणार आहे तो A काय असणार आहे, करेक्ट असणार आहे. ठीक आहे, इथं √2 येणार नाही कारण इथं व्हॅल्यू असताना साइन 60 डिग्रीची किती असते, √3 काय असते, 2 असते, त्यामध्ये √3 आणि हा √2 आपण काय केला, ॲडजस्ट केला, त्याच्यामुळे किती आला, √6 आला. ओके, म्हणजे इथं आपलं आन्सर काय पाहिजे,
2 ॲज √6 ॲज √3+1 पाहिजे. ठीक आहे, तर हे काय करायचं, नोट करायचे आणि इथं पुस्तकामध्ये तुमचं आन्सर काय दिले त्याच्यामध्ये दिलेलं नाही, ते काय दिले चुकीचं थोडक्यात दिलेलं आहे. ठीक आहे, हां ठीक आहे. त्याचा नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला दिलाय, तो काय दिलाय हो, हां इन ट्रायंगल ABC इफ C² + A² मायनस काय म्हटलंय, हां B² = AC म्हटलंय, देन अँगल काय करायचं आपल्याला बी फाइंड करायचा. ठीक आहे, आता हे देताना काय दिले बघा, इन टर्म्स ऑफ कशामध्ये दिले C² + A² मायनस काय दिले B² = काय म्हटलंय AC म्हटलंय. ओके, आता हां लक्ष द्यायचं, थोडंसं ऑब्झर्व करा. आता ह्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन नेमकं काय हो, हां हे कशामध्ये दिसतंय बघा, हा कोसाइन रूल तुम्हाला आठवतोय का, हा कोसाइन रूल काय हो, कोसाइन रूल जर घेतला हा कशाशी रिलेटेड असणार आहे, तर हा बी बरोबर रिलेटेड असणार आहे. म्हणजे काय असतो, बी सोडून घ्या, C² + A² मायनस काय असतो, हा B² आणि डिवाइड काय घेतो आपण 2 टाइम्स काय घेतो C आहे. ओके, म्हणजे जर ह्याला मी डिवाइड, मला इथं काय गरज आहे, ह्याला डिवाइड काय करायची 2CA ची गरज आहे, इथं पण काय करणार 2CA ची गरज आहे. ओके, मग डिवाइड थ्रू आउट केलं तर हा काय झाला तुमचा cos B झाला, म्हणजे कोसाइन रूल झाला. आता ह्याच्यामध्ये AC आणि CA गेट कॅन्सल आणि काय झालं 1/2 झालं. मग आता 1/2 कॉसला व्हॅल्यू कधी असते हो, 30 डिग्रीला किती असते √3/2, cos 60 डिग्रीला किती असते 1/2 असते, बरोबर. मग आता 1/2 ही किती असणार तुमची cos 60 डिग्री, लक्षात घ्या cos किती 60 डिग्री, म्हणजे याचा अर्थ काय cos किती रेडियन असेल तुमचं π/, काय असणार 3 असेल का. ओके यस, मग ह्याच्यातले ऑप्शन आपल्याला काय करायचा π/3 आपल्याला काय करायचा चूज करायचा. ठीक आहे, म्हणजे दिस इज ऑप्शन π/3. ओके, 60 डिग्री लक्षात घ्या, 60 डिग्रीला किती असते 1/2 असते. 60 डिग्री म्हणजे किती आपण म्हणतो, हा 180 डिवाइड काय करा 3 करा, म्हणजे बरोबर 60 येते का, तर येते, म्हणजे काय असणार π/3 ऑप्शन आपला काय असणार आहे करेक्ट असणार आहे. ठीक आहे, आता जो क्वेश्चन नंबर जो 9 दिलाय आपल्याला, इन ट्रायंगल ABC म्हटलंय AC × cos B दिलाय मायनस BC × काय दिलाय cos A, आणि आपल्याला काय करायची व्हॅल्यू फाइंड करायची. ठीक आहे, तर इथं पण आपल्याला काय लागेल हो, हा कोसाइन रूल यूज करायला लागेल. ओके, मग जर AC × आपल्याला दिले AC, हां × काय दिले cos B मायनस काय दिले तुम्हाला, हां BC × काय दिले cos A ची आपल्याला व्हॅल्यू फाइंड करायची AC. ठीक आहे, आता cos B चा आताच बघितला, B सोडून, B काय करायचं अँगल सोडून बाकीच्या साईड जे असतात, म्हणजे जसं सपोज A, हां त्यानंतर मी घेतो B आणि काय घेतो C. मग आता ह्याच्यामध्ये काय दिले cos B, B हां B सोडून, लक्षात घ्या B सोडून घ्यायचं आहे, म्हणजे आता काय येणार C², हां बरोबर C² प्लस काय येणार हा A² आणि त्याच्यातून काय करायची अँगलची साईड काय करायची, हां सबस्ट्रॅक्ट करायची आणि 2 टाइम्स काय घ्यायचे आपल्याला CA. ओके, मायनस BC. त्यानंतर आता cos A म्हणजे काय करणार, हा सोडून, म्हणजे काय करा B², बरोबर. त्याच्यानंतर रोटेशन C². ओके, आणि त्याच्यातून काय करा, हा अँगलची जो आहे ती साईड्स काय करा सबस्ट्रॅक्ट करा आणि 2 टाइम्स काय येणार BC. ओके, आता इथं काय कॅन्सल होते, AC गेट कॅन्सल, BC गेट काय होते कॅन्सल होते. आता इथं काय तुमचा 2 आणि हा 2, म्हणजे इथं छेद समान आहे. मग आता C² हां प्लस A² मायनस काय येईल B², आता मायनस नात मल्टिपल करू, मायनस काय येईल B² मायनस काय येईल C² आणि मायनस मायनस काय येईल प्लस A² येईल आणि डिवाइड काय येणार 2. आता ह्याच्यामध्ये काय कॅन्सल होते का, चेकआउट करा. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये C² आणि C² काय होतो गेट कॅन्सल. आता इथं A² प्लस आहे, इथं A² काय प्लस आहे, म्हणजे 2 टाइम्स काय येणार A² आणि मायनस काय येणार 2 टाइम्स B² आणि डिवाइड काय येईल 2. आता यातून 2 कॉमन जर घेतला तर काय होईल, हा कॅन्सल होणार आणि फक्त काय राहील A² मायनस काय राहील, हां B² राहील का, म्हणजे ह्यातला ऑप्शन जो आपला A² मायनस काय असणार B², म्हणजे ऑप्शन काय आहे यातला A इज काय आहे करेक्ट आहे. ओके, आलं का लक्षात. तर असे इजी काय एकदम इजी थोडक्यात MCQ तुम्हाला दिलेले आहे. तर तुम्हाला काय झालं पाहिजे, पटकन काय आलं पाहिजे, आन्सर फाइंड करता आलं पाहिजे. ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये जास्त वेळ न घालवता तुमचं सोल्युशन तुम्हाला भेटलं पाहिजे. ठीक आहे, येस. ओके, इफ इन अ ट्रायंगल असं म्हटलंय, द आर इन AP BC साईड दिली आपल्याला √3 ॲज √2 दिली, काय दिली √3 ॲज काय दिली √3, आणि देन अँगल A इज, थोडक्यात अँगल आपल्याला काय करायच्या इक्वल आपल्याला सांगितले फाइंड करायला. ठीक आहे, ओके, म्हणजे आता AP मध्ये दिलाय म्हणजे लक्षात घ्या, आता ह्याच्यामध्ये अँगल थोडक्यात काय असणार A, त्यानंतर तुमचा अँगल जो B आणि अँगल C काय असणार, दीज आर इन AP. मग जर आपण मेजरमेंट मध्ये बघितलेलं आहे 11चा जो चॅप्टर आहे मेजरमेंट्स, अँगल मेजरमेंट्स, ओके पार्ट 1 मधला 11 मध्ये ऑलरेडी तुम्हाला झाले. जर काय असेल, हां जर हा असेल तर काय असतो आपण काय घेताना घेतो A - D, त्यानंतर A आणि A प्लस काय घेतो D. ओके, AP मध्ये जर असेल तर आपण असं घेतो, बरोबर. ओके, मग आता अँगल A इज इक्वल टू मी काय घेतलं A - D, अँगल B इज इक्वल टू काय घेतलं A, आणि अँगल C इज इक्वल टू काय घेतलं A प्लस D. मग आता ह्या अँगलची तिन्हीची बेरीज किती ओ असते तुम्हाला माहिती आहे 180 डिग्री असते, कारण आपल्याला काय दिले साईड दिलाय. लक्षात घ्या, आपल्याला अँगल A काढलाय, आपल्याला अँगल A इज इक्वल टू काढायची व्हॅल्यू. ठीक आहे,
मग आता तिन्हीची बेरीज किती असते तुमची, तर 180 डिग्री. म्हणजे ते मी ॲड करतो. ओके, मग तिन्हीची बेरीज तुमची काय येणार, 180 डिग्री येणार का, येस. ओके, यातला डी डी गेट काय होतं, कॅन्सल होतोय आणि 3 टाइम्स काय येईल, ए येतोय आणि काय आला 180 डिग्री. मग ए इज इक्वल टू किती येतो तुमची 60 डिग्री आला. लक्षात घ्या, ए इज इक्वल टू काय आला 60 डिग्री. म्हणजे ह्यातला अँगल जो आला, थोडक्यात काय आला, अँगल जो बी आला माझा काय आला 60 डिग्री आला. ठीक आहे, येस. ओके, आता आपल्याला अँगल काढायला लक्षात काय काय करायचं आहे, आपल्याला अँगल जो आहे तो ए काढायचा आहे. लक्षात घ्या. ओके, आता अँगल ए कसं काढायचं, ऑलरेडी एकच माहिती आहे. मग बाकीचे दोन कसे फाइंड करू शकतो, दोन काढल्याशिवाय तुम्हाला ए अँगल काढता येणार नाही. म्हणजे बी ची पण व्हॅल्यू काढायला लागेल. अँगल आपल्याला ए मिळाला आहे. लक्षात घ्या, हा जो अँगल आहे बी मिळाला आहे आपल्याला, सी ची व्हॅल्यू काढायला पाहिजे आणि नंतर ए अँगल आपण फाइंड करू शकतो. मग आता इथं जर आता साईड दिल्यात म्हणजे मी कोसाइन रूल साइन रूल यूज करू शकतो का इझिली, येस. साइन रूल माहिती आहे तुम्हाला साइन रूल. मग जर बी आपण घेतलं, ए आपण काय म्हणतो साइन ए. ओके, मग बी आपण काय ना तुमचा साइन बी येईल आणि इज इक्वल टू सी आपण काय ना साइन काय येईल सी. आता ह्याच्यातले आपल्याला काय दिले हो, ह्या बी सी एवढेच दिलेत आपल्याला. ओके, मग आता बी एवढे दोनच घेतो. मग बी आपल्याला काय दिले, √3 दिले. मग साइन बी, बी म्हणजेच काय आपला 60 डिग्री. म्हणजे इथं काय ना तुमचा 60 डिग्री इज इक्वल टू सी आपल्याला काय साईड दिलेली आहे √2 आहे आणि साइन सी आपल्याला काय करायला लागेल, फाइंड करायला लागेल. त्याच्यानंतर आपण ए काढू शकतो. ठीक आहे, मग आता जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर काय येईल, √3 साइन काय येईल तुमचा सी इज इक्वल टू साइन 60 डिग्री म्हणजे किती, साइन 60 डिग्री. इथं मी व्हॅल्यू नंतर पुढे करू आपण. साइन 60 डिग्री इंटू काय येईल तुमचं √2. ठीक आहे, आता हे जर कॅल्क्युलेशन केलं तर अँगल जो बी आहे आपला काय लक्षात ठेवायचं तुम्ही 60 डिग्री आहे. ठीक आहे, येस. ओके, हे समजलं तुम्हाला. ए पी मध्ये आपण जर घेतलं तर कसं असतं ते. ठीक आहे, मग आता √3. ठीक आहे, मग साइन सी, आता साइन 60 डिग्री म्हणजे किती असते, √3/2 आणि इंटू काय ना तुमचं √2 येईल. ओके, मग आता साइन सी इज इक्वल टू काय येईल तुमचं √3 इंटू √2 आणि डिवाइड काय येणार 2 आणि ह्याला काय येईल तुमचं मल्टिपल असल्यामुळे काय येणार डिवाइड येणार. म्हणजे दिस गेट काय होईल कॅन्सल. मग साइन सी इज इक्वल टू काय येईल √2 आपण काय येईल 2 येईल. ओके, आता आपल्याला √2/2 म्हणजे नेमकं काय असणार, तर ह्याला काय करू आपण √2 न काय करू, बोथ साईडला मल्टिपल करू. मग साइन सी इज इक्वल टू काय येणार, √2 म्हणजे काय गेट कॅन्सल आणि 2 आपण काय येईल 2 इंटू √2 म्हणजे दिस गेट कॅन्सल आणि 1/√2 ही कधी व्हॅल्यू असते आपल्याला, साइन किती असते 45 डिग्रीला असते का, येस. ओके, 45 डिग्री असते. ह्याच्यातला जो सी अँगल आहे तो आपला काय झाला, सी इज इक्वल टू काय झाला तुमचा 45 डिग्री. ठीक आहे, मग आपल्याला अँगल जर ए काढायचा असेल तर यांची बेरीज किती असते 180 डिग्री. मग आता 180 डिग्री असते, लक्षात आलं का, हा पॉईंट लक्षात आला. मग जर 180 डिग्री जर किंमत असेल तर आपल्याला किती सबस्ट्रॅक्ट करायला लागेल ह्याच्यातून, 180 डिग्री मधून काय करायला लागेल, ह्यांची बेरीज करा तुम्ही. म्हणजे किती 105 डिग्री म्हणजे किती झाला 75 डिग्री. म्हणजे ह्यातला ऑप्शन जो आपला आहे ए साठी काढायचा आहे तो काय असणार आहे आपला 75 डिग्री. ओके, एकदम सोपा क्वेश्चन होता, काही अवघड नाही. फक्त तुम्हाला काय पाहिजे, जे सिरीज मधला आहे एपी मध्ये ते तुम्हाला काय पाहिजेत व्हॅल्यू ऑलरेडी माहित पाहिजेत. ओके, म्हणजे सिक्वेन्स सिरीज मध्ये पण हा टाइप तुम्हाला झालेला असणार आहे की नाही. कॉस इनवर्स काय दिले, cos 7π काय दिले आपल्याला 6 दिले. ठीक आहे, आता इथं देताना बघा cos इनवर्स दिले आणि इथं काय दिले तुमचं cos काय दिले 7π/6. ओके, आता ही 7π/6 कॉसला ओके आपल्याला cos इनवर्सची व्हॅल्यू काढायची. लक्षात घ्या, मग cos इनवर्स ह्याची प्रिन्सिपल व्हॅल्यू तुम्हाला ब्रँच काय पाहिजे माहित पाहिजे. आता हे कशाचे बिटवीन असते लक्षात घ्या, प्रिन्सिपल cos इनवर्स साठी. ओके, cos इनवर्स साठी काय असते तुमची क्लोज्ड इंटरवल काय असते 0 to काय असते पाय असते, म्हणजे 0 पासून ते 180 डिग्री पर्यंत. आता ही 7π/6 बसली का, तर बसत नाहीये का, बघा 7 इंटू काय करा 180 डिग्री करा आणि डिवाइड 6 करा म्हणजे किती येतोय 30 म्हणजे किती येते 210 डिग्री येते. 210 डिग्रीच्या म्हणजे 180 डिग्रीच्या काय पाहिजे आपल्याला आतमध्ये पाहिजे. आता ह्याचं कन्वर्ट मी कसं करणार ह्या कॉसचं, तर आपण काय करूया ह्या 2π मधून ह्याला काय करू सबस्ट्रॅक्ट करू. ओके, मग आता 2π जर घेतलं तर 7π/6 आलं पाहिजे. किती 7π/6 म्हणजे इथे किती काय करायला लागेल पाय आपण घेऊ, आपण 6 घेऊ अगोदर, ह्यातला हा जो 6 आहे घेऊ, 6 दुनी 12π म्हणजे 12तून आपल्याला किती करायला लागेल 5, तवाच काय येईल 7π/6 म्हणजे इथं काय करायला लागेल तुम्हाला यस 5π/6 घ्यायला लागेल. किती 5π/6. मग आता 5π/6 घेतली तर काय येईल cos इनवर्स काय येणार तुमचं cos काय येईल मग 5π काय येणार 6 येणार. आता लक्षात घ्या हे 2π म्हणजे तुम्हाला cos 2π - θ झालेला आहे, मग इज इक्वल टू काय असतो cos θ म्हणजे कुठला येणार
फोर्थ क्वाड्रंटमध्ये येणार, येस फोर्थ क्वाड्रंटमध्ये कॉस काय असतो, पॉझिटिव्ह असतो, म्हणून कॉस काय घेतला मी 5π/6 घेतला. ठीक आहे, मग आता ही प्रॉपर्टीनुसार काय होईल, हा गेट कॅन्सल होईल आणि फक्त काय येणार तुमचं 5π/6. आता हे आपण चेकआउट करू, 180 डिग्रीच्या आतमध्ये येते का, मग 5 इंटू काय करा 180 डिग्री करा डिवाइड 6 म्हणजे 6×3=18 म्हणजे बरोबर 150 डिग्री म्हणजे बरोबर येते. ओके, म्हणजेच ह्याच्यात आपला आन्सर जे असणार आहे काय असणार आहे 5π काय असणार आहे 6 असणार आहे. ओके, त्यासाठी तुम्हाला ही प्रिन्सिपल व्हॅल्यू ब्रँच काय पाहिजे तुमच्या लक्षात पाहिजे की क्लोज्ड इंटरवल काय असते 0 to काय असते पाय असते. ओके, तर असे क्वेश्चन्स काय आपण इझिली काय केले सॉल्व्ह केले. किती वेळ लागला मला सांगा बरं. ओके, मग हे आजचं लेक्चर तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की काय करायचं, हां लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. ओके, थँक्यू फॉर वॉचिंग, बाय बाय. यस.